नमस्कार मित्रांनो, पूजाच रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे। आज आपण महाराष्ट्रातील एक पारंपरिक रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे दडपे पोहे। तर त्यासाठी सर्वात अगोदर आपण पोहे भिजवून घेणार आहोत। तर इथे मी जाड पोहे घेतलेले आहेत 3 वाट्या, ह्या वाटीने मोजून। आणि आपण एक नारळ फोडून घेतलेला होता, कारण का आपल्याला नारळाचा चव सुद्धा लागणार आहे। तर त्याचंच हे पाणी मी अर्धी वाटी घेतलेली आहे। तर हे पाणी आता आपल्याला यावरती शिंपडून घ्यायचं आहे। तर मी हे पाणी यावर काढून घेते। हे बघा, आपण अर्धी वाटी पाणी हे घेतलेलं आहे। आता आपण हे हाताने असं मिक्स करून घेऊया, जेणेकरून पाणी सर्व पोह्यांना व्यवस्थित लागेल आणि आपले पोहे छान भिजले जातील। हे बघा, आता आपण हे 10 ते 15 मिनिटांसाठी बाजूला ठेवून घेणार आहोत। जोपर्यंत आपले पोहे भिजतायत तोपर्यंत आपण उर्वरित तयारी करून घेणार आहोत। तर त्यासाठी मी इथे 1 वाटी बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, 1 वाटी ओल्या नारळाचा चव, अर्धी वाटी कोथिंबीर, 1 चमचाभर साखर घेतलेली आहे, 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्यात, अर्धा इंच आलं किसून घेतलंय आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे। इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये कांदा काढून घेऊया। आपण पोह्यांमध्ये पाणी जास्त वापरलेलं नाहीये, त्यामुळे आपण कांद्यामध्येच मीठ आणि हे बाकीचे जिन्नस काढून घेणार आहोत, जेणेकरून याला छान पाणी सुटेल। इथे मी खोबरं सुद्धा काढून घेतलेलं आहे, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, साखर, तुम्ही इथे पिठी साखर वापरली तरी देखील चालू शकते, चवीनुसार मीठ। आता हे सर्व आपल्याला मिनिटभर हाताने एकजीव करून घ्यायचं आहे, जेणेकरून मीठ आणि साखरेला छान पाणी सुटेल। हे बघा, या प्रकारे आता हे व्यवस्थित एकजीव करून झालेलं आहे। आता यामध्येच आपल्याला मिरची आणि किसून घेतलेलं आलं सुद्धा काढून घ्यायचं आहे आणि हे सुद्धा यामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे। हे बघा, आता आपण हे झाकून एक 5 ते 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवून घेऊया। आता आपण फोडणी तयार करून घेणार आहोत। तर त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया। इथे मी पाववाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, 8-10 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं आणि चिमूटभर हिंग घेतलेला आहे। गॅसवर कढल्यामध्ये मी 2 टेबलस्पून तेल टाकून घेतलेलं आहे। आता आपण सर्वात अगोदर हे शेंगदाणे तेलामध्ये छान खरपूस तळून घेणार आहोत। तर गॅस आपल्याला स्लो करून घ्यायचा आहे आणि शेंगदाणे मस्त खरपूस होईपर्यंत तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत। इथे आपले शेंगदाणे खरपूस भाजून झालेले आहेत। आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे काढून घेऊया। आता आपण फोडणी तयार करून घेऊया। तर तेल गरमच आहे, त्यामध्ये मोहरी टाकून घेऊया, जिरं, हिंग। आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि कढीपत्त्याची पानं यामध्ये काढून घेऊया। आपण कांदा आणि खोबऱ्याचं जे मिश्रण बाजूला करून घेतलेलं त्यामध्येच आता आपण हे भिजवलेले पोहे काढून घेऊया आणि हे यामध्ये एकजीव करून घेऊया। सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत। हे बघा, या प्रकारे अर्ध्या लिंबाचा रस मी यावरती पिळून घेते आणि आपण जी तयार केलेली फोडणी होती ती सुद्धा आपल्याला यावर काढून घ्यायची आहे। मिक्स करून घेऊया। आता आपण यावरती झाकून म्हणजेच हे दडपून ठेवणार आहोत एक 15 ते 20 मिनिटांसाठी। साधारणतः 15 ते 20 मिनिटं झालेले आहेत। तर आपण झाकण उघडून घेऊया आणि एकदा मिक्स करून घेऊया। हे बघा, आपले पोहे छान मस्त मोकळे झालेले आहेत आणि भिजलेले सुद्धा आहेत, म्हणजेच मस्तपैकी दडपले गेलेले आहेत। आता आपण त्यावरती
तळून घेतलेले शेंगदाणे काढून घेऊया। हे नंतर टाकल्याने मस्त क्रिस्पी लागतात, त्यामुळे मी हे वरतून असे काढून घेते। हे सुद्धा आता यामध्ये एकजीव करून घेऊया। तर इथे आपले दडपे पोहे बनून तयार झालेले आहेत। फटाफट आपण आता याची प्लेटिंग करून घेऊया। तर अशा प्रकारे इथे आपले दडपे पोहे बनून तयार झालेले आहेत। तर मधल्या वेळेत आपल्याला भूक लागते किंवा मग काहीतरी चटपटीत खावंसं वाटतं, तर अगदी कमी वेळेत हे तुम्ही बनवून खाऊ शकता। लहान मुलं असतील तर हे खूप आवडीने पटकन फस्त करतील। मग कधी बनवताय दडपे पोहे? लवकरच बनवा व तुम्ही बनवलेले दडपे पोहे कसे झालेत ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी पूजाज रेसिपीजला सबस्क्राइब करा। लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी।